अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मोठा वनवा वाचलेला आहे थोडक्यासाठी. हे बघा खाली पूर्ण जंगल आहे. याच ठिकाणी दरवर्षी भीषण आग लागते आणि ती आता आपण विझवली आहे. मी जात होतो सावंतवाडीला माझ्या मुलीसोबत आणि ही आग मला दिसली इकडे. तर ही आग पसरू शकते, पुन्हा पेटते आहे बघा. पर्यावरणप्रेमी काका भिसे यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. वरवर पाहता साधारण वाटणारी ही कृती, मात्र हीच त्यांची कृती मोठा संदेश देऊन जाणारी आहे. त्यासाठी त्यांचं कौतुकही होत आहे. काका भिसे यांनी जंगलातला आग विझवतानाचा हा व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केलाय. आंबोलीच्या घाटातून सावंतवाडीच्या दिशेने येताना त्यांना आग पेटलेली दिसले. ते तात्काळ गाडीतून खाली उतरले. झाडाच्या फांदीच्या सहाय्यानं आग विझवण्यास सुरुवातही केली. त्यांच्या मदतीला त्यांची मुलगीही होती. झाडाची फांदी आणि पाण्याचा मारा करत त्यांनी ही आग विझवली. यामुळे मोठा अनर्थ टळला, अन्यथा जंगलात ही आग पसरली असती. इथल्या जैवविविधतेलाही याचा मोठा फटका बसला असता. ज्या ठिकाणी ही आग लागली त्याच ठिकाणी दरवर्षी अशा घटना घडत असल्याची माहिती त्यांनी दिली. या घटनेवेळी नेमकं काय घडलं हे त्यांच्याचकडून जाणून घेऊया. मी नेहमीच माझ्या काही कामानिमित्त सावंतवाडीला जात असतो. जात असताना मला जखमी प्राणी, पक्षी, साप, बेडूक असं काही दिसलं की मी त्यांना उचलून त्यांच्यावर उपचार करून वन विभागाच्या ताब्यात द्यायचं काम करतो. तसंच काही ठिकाणी वनवे लागलेले दिसले, जर ते आपल्या आटोक्यात असतील तर ते विझवायचा मी प्रयत्न करतो. तसंच परवा प्रकार घडला. मी माझ्या मुलीसोबत आंबोलीला जात होतो आणि अचानक मला नुकतीच आग पेटते आहे असं दिसलं. मी गेल्या वर्षीचं दृश्य माझ्या डोळ्यासमोर आणलं. गेल्या वर्षी आंबोली घाट पूर्णपणे बेचिराग झाला होता वनव्यामुळे. काही पर्यटक असतील किंवा काही मस्तीखोर लोक असतील जे सिगारेटची थोटकं जळती टाकतात किंवा मुद्दामहून आग लावतात, अशीही लोक आहेत. यांच्यामुळे आंबोली घाटात वनवे लागतात. हा वनवा छोटा होता. मी तात्काळ गाडी थांबवली. माझ्याजवळील पाणी होतं, ते माझ्या मुलीच्या सहाय्याने आम्ही दोघांनी मिळून ते पाणी मारलं आणि झाडाच्या फांद्या तोडून आम्ही ती आग विझवली. आग ज्या ठिकाणी लागली होती त्याच ठिकाणी दरवर्षी वनवा लागतो आणि भयंकर रूप त्या वनव्याचं होतं आणि प्रचंड मोठा तो वनवा लागून असंख्य सरपटणारे प्राणी, पक्षी, साप आणि काही वन्य प्राणी यांना त्याची झळ पोहोचते. ते मृत्युमुखी पडतात. आंबोली घाट हा जैवविविधता दृष्ट्या अतिशय संवेदनशील आहे. त्यामुळे अशा घटना या ठिकाणी होणं हे खूपच गांभीर्याने घेतलं पाहिजे. अर्थात मी त्यावेळी त्या ठिकाणी पोहोचलो आणि ती आग विझवली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. मी तात्काळ 1926ला फोन लावला, आंबोली वनविभागाला फोन लावला. त्यांनी येऊन त्या ठिकाणी नंतरचे जे काही सोपस्कार असतात ते पार केले आणि आग पूर्णपणे विझवली. अशा प्रकारची जागरूकता प्रत्येक नागरिकाने येता जाताना कुठेही जरी आग लागलेली दिसली तरी दाखवली पाहिजे. या घटनेची माहिती त्यांनी 1926 या वनविभागाच्या हेल्पलाईन नंबरवर कळवली. मात्र 1926 हा बऱ्याचदा लागत नाही अशी नाराजीही व्यक्त केली. त्यासाठी वन विभागानं उपाययोजना करण्याची मागणी केली. संबंधितांचे नंबर असलेला बोर्ड धोकादायक ठिकाणी लावावेत याकडेही लक्ष वेधलं. ज्यावेळी आपल्याला वनवे लागलेले दिसतात त्यावेळी शक्यतो आपण आजूबाजूला काही असेल तर तो जर वनवा छोटा असेल तर आजूबाजूच्या झाडाच्या फांद्याने तो विझवायचा प्रयत्न करायचा. अन्यथा 1926 1926 हा हेल्पलाईन नंबर आहे वन विभागाचा. त्या हेल्पलाईन नंबरवरती फोन करा आणि याबाबतच्या सूचना द्या, लोकेशन सांगा. जर फोन लागला नसेल, बऱ्याचदा हा फोन लागत नाही. वन विभागाकडून एक छोटीशी त्रुटी आहे ही की अशा या आपत्कालीन हेल्पलाईन नंबरचा फोन लागत नाही. जसा 108 क्रमांक लागतो किंवा पोलिसांचा क्रमांक लागतो तसा वन विभागाचा हा क्रमांक कधीच लागत नाही असा आरोप होतोय निसर्गप्रेमींमधून. किंवा मी जेव्हा आव्हान केलं, लोकांनी ट्राय केलंय की हा नंबर लावावा, तर तो नंबर लागत नाही. तर तो नंबर ॲक्टिवेट होणं गरजेचं आहे. वन विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. किंवा
स्थानिक वन विभागाने ज्या ज्या ठिकाणी वनवे लागण्याची शक्यता असते, धोकादायक जी ठिकाणे आहेत त्या भागांमध्ये स्थानिक वनमजूर किंवा गार्ड किंवा तिथले वनक्षेत्रपाल यांचे क्रमांकाचे बोर्ड त्या ठिकाणी फलक लावले पाहिजे, जेणेकरून तात्काळ त्यावर ॲक्शन घेतली जाईल आणि तो वनवा भिजेल. अन्यथा मग छोटी ठिणगी असते, त्याचा मोठा वनवा होतो, परंतु पूर्ण आग सगळं जळून खाक झालेलं असतं, पण तिथे कोणी पोहोचत नाही. तसेच प्रवास करताना अशा घटना नजरेस पडल्यास त्याकडे दुर्लक्ष न करता शक्य असेल तर आग विझवण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा संपर्क करून संबंधित विभागाला कळवण्याचं आवाहनही केलंय. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी सुद्धा सामाजिक बांधिलकी, निसर्गाप्रती आपले कर्तव्य व्यक्त केलं पाहिजे. तात्काळ त्या ठिकाणी थांबून आग विझवायचा प्रयत्न केला पाहिजे किंवा फोनाफोनी करून त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना सांगितलं पाहिजे की तुम्ही ही बाबा आग विझवायला आम्हाला मदत करा. अशा प्रकारे काम करू शकता आणि निसर्गाप्रती आपले ऋण फेडू शकता. आणि एक आपला जो हिरवा निसर्ग आहे तो हिरवा आपल्याला सदा बघता येईल, त्याची एक जाणीव असावी. आणि इथली ही जैवविविधता जगाच्या पाठीवर नावारूपाच आहे, ही अशीच टिकली पाहिजे. तर आपण प्रत्येकाने यासाठी पुढे आलं पाहिजे, असं मी यावेळी आवाहन करतो. उन्हाळ्यात लागणाऱ्या वणव्यांच्या प्रमाणात मोठी वाढ होऊ लागली आहे. हिवाळा संपल्यानंतर आणि उन्हाळी हंगामात कोरड्या वातावरणामुळे मार्च, एप्रिल आणि मे मध्ये आगीच्या मोठ्या घटना घडतात. जंगलात असलेली कोरडी पानं आणि इतर ज्वलनशील पदार्थ तीव्र उष्णतेमुळे पेट घेतात. याशिवाय काही वेळा पर्यटक जळत्या सिगारेट किंवा इतर पदार्थ जंगलात टाकतात, त्यामुळे आग संपूर्ण जंगलात पसरते. या जंगली जीवांचा नाहक बळी जातो, निसर्गाची हानी होते. आंबोलीच्या जंगलाचं उदाहरण घेऊया. मागच्या 2023ला मार्च ते मे या कालावधीत अंदाजे तब्बल 15 ते 16 वेळा आग लागल्याची घटना घडली. यात 20 हेक्टर क्षेत्रापर्यंतचा भाग आगीत होरपळला. तर यावर्षी मार्च 2024 ते आतापर्यंत 6 ते 7 वेळा आग लागली. यात 4 ते 5 हेक्टर क्षेत्रात ही आग लागली. गेल्या वर्षाच्या तुलनेनं यावर्षी हे प्रमाण कमी असल्याची माहिती वन विभागानं दिली आहे. तसेच या आगींवर नियंत्रण मिळवण्यासाठी वन विभागानं खास फॉरेस्ट गार्डची नियुक्ती केली आहे. वनपाल, वनरक्षक, वनमजूर आणि स्थानिक यांच्या मदतीनं आग विझवण्याचे नेहमीच प्रयत्न केले जातात. मात्र बऱ्याचदा आगीनं भडका घेतल्यास साधन सामुग्री अभावी हे प्रयत्न तोकडे पडत असल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. तरीही जीवाची पर्वा न करता जंगल वाचवण्यासाठी धोका पत्करून आग विझवण्यात येते. सुरक्षिततेच्या दृष्टीनं तशा पद्धतीचे कपडे, आवश्यक वस्तू प्रशासनानं पुरवल्या पाहिजेत अशी मागणीही केली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा भागातून जाताना आग लागल्याचं दिसल्यास तात्काळ संबंधित विभागाला कळवा. शक्य असेल तर सुरक्षिततेची काळजी घेऊन आग विझवण्याचे प्रयत्न करा, कारण तुम्ही नकळतपणे केलेलं दुर्लक्ष महागात पडू शकतं. त्याची किंमत जंगलासह कालांतरानं आपल्यालाही मोजावी लागेल. आणि नेमकं हेच सांगण्याचा प्रयत्न काका भिसेंनी आपल्या कृतीतूनच केलाय. जुईली पांगम, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल.